नाही आहे, इथून क्लिअर दिसेल. आहे इथे पण. दिसतंय. इथे लहान पण दिसतंय. पण बॅकग्राऊंड मध्ये लाईट आहे, हं? उजेड आहे ना बॅकग्राऊंड मध्ये. हा. आता उन्हाळतो. नाही नाही, बस. तो यायचं ना आमच्या कॉलेजच्या विंडोजवरती पूर्ण येलो गेलो. आता ब्लॅक आहे पूर्ण येलो मस्त पैकी. कुठे गेला? पुढे गेलं त्यात गेलं. बसलाय ना इथे आहे, समोर. बसलेलंच आहे. क्लीनच आहे. हा दिसतंय. कबूतर बसला त्याच्यावरती. बघतो इकडे बघा मस्त दिसतात. हा त्या समोर आहे. हा. गेला पुढच्या बांधून आहे, दिसतंय. तर थोडा पुढच्या बांधून सुंदर आहे. आता पाठमध्ये आहे, इथेच आहे. हा आहे अजून. बरं झालं तुमच्या लक्षात आलं काका. उडाला उडाला. कुठे गेला रे बाबा? उडून गेला तो. गेला.